नमस्कार. भारताच्या स्वातंत्र्याची 75 दैदीप्यमान वर्ष या आमच्या विशेष कार्यक्रमाच्या तिसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे की सध्या महाराष्ट्रात राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी महाराष्ट्राविषयी केलेल्या वादग्रस्त विधानावरून राज्यपालांवर चौफेर टीका होऊ लागलेली आहे. महाराष्ट्रातून गुजराती आणि राजस्थानी निघून गेले तर महाराष्ट्रात काय उरणार, अशा आशयाचं त्यांचं विधान म्हणजे महाराष्ट्रासाठी ज्या 106 जणांनी आपले प्राण दिले त्या हुतात्म्यांचा अपमान असल्याच्या प्रतिक्रिया महाराष्ट्रभरातून उमटतायत. साहजिक आहे, 1 नोव्हेंबर 1956 रोजी मराठी आणि गुजराती द्विभाषिकांच्या या राज्य निर्मितीच्या घोषणेपूर्वीच फेब्रुवारी 1956ला 11 विरोधी पक्षांनी एकत्र येऊन संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना केली होती. त्यामध्ये प्रजा समाजवादी पक्ष होता, भारतीय कम्युनिस्ट पक्ष होता, शेतकरी कामगार पक्ष होता, मजदूर किसान पक्ष होता, लाल निशाण पक्ष, अशा डाव्या, समाजवादी आणि दलित पक्षांसह अनेक संघटना संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात उतरल्या होत्या. सरकारच्या दडपशाही विरोधात जसा जसा असंतोष वाढत गेला तसा तसा द्विभाषिक राज्याच्या विभाजनाचा निर्णय घेण्यास सरकारला भाग पाडलं. जवाहरलाल नेहरू, यशवंतराव चव्हाण आणि गोविंद वल्लभ पंत यांच्या चर्चा होऊन SM जोशी डांगे यांची मतं घेण्यात आली आणि 31 मार्च 1960ला संसदेत मुंबई राज्य पुनर्रचना विधेयक सादर केलं गेलं आणि त्यानंतर 1 मे 1960ला म्हणजे कामगार दिनी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. हा लढा काही सामान्य नाही. 30 एप्रिलच्या रात्री 12 वाजता जेव्हा नेहरूने एक बटन दाबून विशाल महाराष्ट्राचा नकाशा प्रकाशमान केला तेव्हा मुंबईतल्या 65 कापड गिरण्यांच्या भोंग्याने आसमंत दुमदुमला. मंदिरांमधून घंटानाद सुरू झाले. एकाच वेळी मुंबईतल्या ट्रेन्सचे हॉर्न वाजले, समुद्रातल्या जहाजांचेही भोंगे सुरू झाले आणि 1 मेच्या दुपारी 12:30 वाजता यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मुंबईसह महाराष्ट्राची निर्मिती हे स्वतंत्र भारतातली अत्यंत महत्त्वाची घटना आहे. त्यानंतर 1961ला पोर्तुगीजांच्या गुलामगिरीत असलेलं गोवा भारतीय सैन्याच्या कारवाईने मुक्त झालं. आणखी काय काय घडलं 1957 ते 62 या काळात ते आता पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूनंतर 9 महिन्यांनी म्हणजे 3 ऑक्टोबर 1957ला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली. शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून काम केलेल्या N. शिवराज यांच्याकडे नव्या पक्षाचं अध्यक्षपद सोपवण्यात आलं. पण वर्षभरातच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियात फूट पडली आणि वेगवेगळ्या दलित नेत्यांच्या गटातटामुळे बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील हा पक्ष पूर्ण शक्तीनिशी कधीच उभा राहू शकला नाही. जुलै 1957 मध्ये केंद्रीय मजूर मंत्री गुलझारीलाल नंदा यांच्या पुढाकाराने सरकार, मालक आणि कामगार संघटना यांच्या प्रतिनिधींची अखिल भारतीय कामगार परिषद आयोजित केली गेली. या परिषदेतून आयटक आणि इंटक हे राष्ट्रीय स्तरावरील संघटित कामगार क्षेत्राचे प्रतिनिधित्व करणारे प्रभावी महासंघ म्हणून पुढे आले. 1 एप्रिल 1957 पासून सर्व भारतीय बनावटीच्या नाणी आणि नोटांसाठी मॅट्रिक पद्धत स्वीकारली गेली. त्यासाठी 1 रुपयाचं मूल्य 100 पैसे एवढं ठरवलं गेलं. हे नवे पैसे तांबे, पितळ किंवा निकेल धातूतून बनवलेले होते. 1957 मध्ये पंतप्रधान नेहरूंच्या पुढाकाराने अशोका हॉटेल या देशातील पहिल्या सरकारी मालकीच्या पंचतारांकित हॉटेलची नवी दिल्लीत उभारणी करण्यात आली. 3 मजली इमारतीने सुरू केलेल्या या हॉटेलचा पसारा पुढे 550 खोल्यांपर्यंत वाढला. नंतरच्या काळात मात्र अनेक खासगी हॉटेल झाल्यामुळे या हॉटेलचं महत्त्व कमी होत गेलं. ऑल इंडिया रेडिओ या भारत सरकारच्या प्रसारण केंद्राचं 1957 मध्ये आकाशवाणी असं नामकरण करण्यात आलं. 3 ऑक्टोबर 1957ला आकाशवाणीने विविध भारती ही सेवा सुरू केली. विविध भारतीच्या कार्यक्रमामुळे भारतात रेडिओ श्रोत्यांमध्ये नवचैतन्य तयार झालं. महबूब खान यांचा मदर इंडिया, गुरुदत्तचा प्यासा आणि व्ही शांताराम यांचा 2 आंखें 12 हात हे 3 गाजलेले चित्रपट 1957 साली पडद्यावर आले. या 3ही चित्रपटांनी रसिकांच्या हृदयावर राज्य केलं. भारताला आत्मनिर्भर करण्याच्या उद्देशाने पहिल्यांदा डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन म्हणजेच DRDO या संस्थेची स्थापना 1958 मध्ये करण्यात आली. त्या अंतर्गत DRDOच्या 51 संशोधन केंद्रात 7,500 इंजिनियर्ससह 30,000 कर्मचाऱ्यांच्या प्रचंड यंत्रणेमार्फत भारताची संरक्षण व्यवस्था मजबूत करण्याचं काम सुरू झालं. LIC सारख्या राष्ट्रीयकृत विमा कंपनीत हरिदास मुंद्रा या उद्योगपतीने ₹1.25 कोटीहून अधिक रुपयांचा आर्थिक घोटाळा केल्याचं प्रकरण 1958 मध्ये उघडकीस आलं. तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री कृष्णमाचारी यांना राजीनामा द्यावा लागला. इंदिरा गांधी यांचे पती आणि जवाहरलाल नेहरू यांचे जावई पत्रकार फिरोज गांधी यांनीच हा घोटाळा उघडकीस आणला. 2 ऑक्टोबर 1958ला नॅशनल ॲग्रिकल्चरल कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन म्हणजेच नाफेडची स्थापना करण्यात आली. नाफेडच्या देशभरात 25 शाखा स्थापन करण्यात आल्या.
कांदे, डाळी, मिरची, लसूण, वेलदोडे अशा पिकांना चांगले बाजारभाव मिळवून देणे आणि शेतमालाची निर्यात करण्यासाठी नाफेडने महत्त्वाची भूमिका बजावली. पुण्यात जन्मलेल्या भारताच्या विल्सन जोन्स यांनी बिलियर्ड्स या खेळावर असलेली इंग्रजांची मक्तेदारी 1958ला संपुष्टात आणली. 1958 साली कोलकात्यात आयोजित केल्या गेलेल्या जागतिक बिलियर्ड्स स्पर्धेत जोन्स यांनी इंग्लंडच्या लेस्ली ड्रिफिल्ड यांना अंतिम फेरीत हरवलं. भारतीय खेळाडू पहिल्यांदाच बिलियर्ड्स स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचल्यामुळे हा सामना पाहायला प्रचंड गर्दी झाली होती. गेल्या 60 वर्षाहूनही अधिक काळ सुहाना सफर और ये मौसम हसी सारख्या गाण्यांनी रसिकांच्या हृदयात स्थान मिळवलंय. ती गाणी घेऊन आलेला बिमल रॉय यांचा मधुमती हा चित्रपटही 1958 साली प्रदर्शित झाला. दिलीप कुमार, वैजयंतीमाला आणि प्राण यांच्या कसदार अभिनयामुळे हा चित्रपट प्रचंड गाजला. नायलॉन धाग्यांची भारतात सर्वप्रथम निर्मिती करून देशाला सिंथेटिक युगात नेणाऱ्या गरवारे उद्योग समूहाच्या पहिल्या नायलॉन प्लॅन्टची स्थापना 1958 मध्ये मुंबईतल्या वरळी भागात करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने नायलॉनचे धागे आणि मासेमारीसाठी लागणाऱ्या नायलॉन जाळ्यांच्या निर्मितीला सुरुवात झाली. तिबेटचे धर्मगुरू दलाई लामा यांच्या विरोधात चीनच्या मदतीने तिबेटमधल्या खंपा जमातीने उठाव करताच 17 मार्च 1959ला दलाई लामा यांनी तिबेटमधून पलायन केलं आणि 31 मार्च 1959ला भारताने त्यांना आश्रय दिला. 15 ऑगस्ट 1959ला भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते दिल्लीत दिल्ली टेलिव्हिजन सेंटरचं उद्घाटन झालं आणि दूरदर्शनच्या ब्लॅक अँड व्हाईट प्रसारणाला सुरुवात झाली. शैक्षणिक आणि समाज विकासासाठी दूरदर्शनचा काही उपयोग होऊ शकतो का याची चाचपणी सुरू झाली आणि युनेस्कोने या योजनेला $20,000 अनुदान दिलं. फिलिप्स कंपनीने सवलतीच्या दरात ट्रान्समीटर उपलब्ध करून दिले आणि 1959 मध्ये दिल्लीत पहिलं दूरदर्शन केंद्र उभं राहिलं. EMI म्हणजेच आधीच्या ग्रामोफोन कंपनीने 1959 साली पंडित रविशंकर यांच्या हस्ते भारतातील मोठ्या आकाराच्या आणि 20 ते 30 मिनिटांच्या कालावधीच्या लॉंग प्लेइंग रेकॉर्ड्सच्या डमडममधल्या कारखान्याचं उद्घाटन केलं आणि तेव्हापासून भारतात LP रेकॉर्ड्सचं आगमन झालं. 1960 साली या कंपनीने 125 LP रेकॉर्ड्स बाजारात आणल्या, ज्या संगीत रसिकांसाठी पर्वणी ठरल्या. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा या राष्ट्रीय स्तरावरील संस्थेची स्थापनाही 1959 साली करण्यात आली. 1962 मध्ये नाट्य क्षेत्रातील प्रतिभावान दिग्दर्शक इब्राहिम अलकाझी यांची या संस्थेचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली. अलकाझी यांनी नाट्याभिनय, नाट्य दिग्दर्शन, नेपथ्य यासारख्या विषयांवर अभ्यासक्रम तयार केला. त्यामुळे नाट्य क्षेत्रात 3 वर्षे प्रशिक्षण घेऊन पदविका घेण्याची संधी कलाकारांना प्राप्त झाली. 1959 मध्येच मुंबईत मर्चंट नेव्ही ट्रेनिंग बोर्ड या संस्थेची स्थापना करण्यात आली. प्रशिक्षणाच्या माध्यमातून जलवाहतुकीसाठी कुशल अधिकारी, तंत्रज्ञ आणि इतर कर्मचारी मिळावेत यासाठी या संस्थेने विशेष परिश्रम घेतले. 29 मे 1959ला अनंत माने यांनी दिग्दर्शित केलेला सांगते ऐका हा मराठी तमाशा प्रधान चित्रपट पुण्याच्या विजयानंद चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. या चित्रपटगृहात हा चित्रपट सलग 2.5 वर्षे चालला. हंसा वाडकर, जयश्री गडकर यांची बहारदार नृत्ये आणि बुगडी माझी सांडली ग यासारख्या ठसकेबाज लावण्यांनी हा चित्रपट प्रचंड गाजला. मराठी गुजराती भाषिकांचं राज्य असलेल्या मुंबई राज्याचं विभाजन होऊन 1 मे 1960 या दिवशी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. नव्या महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी शपथ घेतली. त्याच दिवशी स्वतंत्र गुजरात राज्य देखील अस्तित्वात आलं. 10 जुलै 1960ला आण्विक शस्त्रांसाठी लागणाऱ्या प्लुटोनियम या इंधनाची निर्मिती करणारी सायरस ही अणुभट्टी भारतीय शास्त्रज्ञांनी कार्यरत केली. कॅनडाच्या मदतीने या अणुभट्टीत नैसर्गिक युरेनियम हे इंधन म्हणून वापरण्याचं तंत्रज्ञान भारतीय शास्त्रज्ञांना साध्य झालं होतं. 1960च्या सुमारास भारतातल्या 22 राज्यांमध्ये राज्य औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. आर्थिक विकासाचा समतोल साधण्यासाठी उद्योगधंद्यांचं राज्यात विकेंद्रीकरण करणं आवश्यक असल्यामुळे देशाचं औद्योगिक धोरण ठरवताना घटक राज्यांना सहभागी करून घेण्याची भूमिका तत्कालीन केंद्र सरकारने केली. 26 नोव्हेंबर 1960ला भारताने टेलिफोन क्षेत्रात महत्त्वाचं पाऊल टाकलं. लखनौ आणि कानपूरमध्ये पहिल्यांदा STD टेलिफोन सेवा सुरू झाली. STD मुळे केवळ दुसऱ्या शहराचा कोड नंबर फिरवून संबंधित दूरध्वनी क्रमांक लावणं सहज शक्य झालं. चित्रपट दिग्दर्शन, संकलन, चित्रपट निर्मिती, तंत्रज्ञान या क्षेत्रात प्रशिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी केंद्र सरकारने 1960 मध्ये पुण्यात फिल्म्स अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया म्हणजेच FTI ची स्थापना केली. महेश भट, सुभाष घई, विधू विनोद चोप्रा, प्रकाश झा यासारखे व्यावसायिक दिग्दर्शक FTI मधून आले. नसीरुद्दीन शाह, शबाना आझमी, ओम पुरी, जया भादुरी यासारखे
अनेक गुणी कलावंत FTI मधूनच पुढे आले. के आसिफ यांनी दिग्दर्शित केलेला मुघल आझम हा भव्य उर्दू चित्रपट 1960 साली प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या उच्च निर्मिती मूल्यांमुळे आणि कथानकामुळे हा चित्रपट भारतभर प्रचंड गाजला. दिलीप कुमार, मधुमाला, पृथ्वीराज कपूर, तुर्गा खोटे यांच्या या चित्रपटातील भूमिका संस्मरणीय ठरल्या. भारताच्या स्वातंत्र्यानंतरही 14 वर्षे पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेला गोवा भारत सरकारने सैनिकी कारवाई करीत 19 डिसेंबर 1961ला पोर्तुगीजांपासून मुक्त केलं. 18 डिसेंबर 1961ला भारताच्या सैन्याने गोव्याला तिन्ही बाजूंनी वेढा दिला आणि अवघ्या 48 तासात गोव्याच्या गव्हर्नर जनरलने शरणागती पत्करली. या कारवाईत 15 भारतीय सैनिकांना वीरगती प्राप्त झाली. देशाच्या आर्थिक विकासासाठी परकीय गुंतवणुकीचं महत्त्व ओळखून फेब्रुवारी 1961 मध्ये भारत सरकारने भारतीय विनियोग केंद्र या स्वायत्त संस्थेची स्थापना केली. परदेशातील उद्योजकांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं, त्याचबरोबर भारतातील उद्योजकांना परदेशातल्या विकसित तंत्रज्ञानाची ओळख व्हावी यासाठी हे केंद्र कार्यरत राहिलं. हुंडा प्रथेला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने 1961ला हुंडा प्रतिबंधक कायदा लागू केला. या कायद्यानुसार लग्नानंतर 7 वर्षात पत्नीचा मृत्यू झाल्यास आणि यापूर्वी हुंड्यासाठी तिला त्रास दिला गेल्याचं निष्पन्न झाल्यास तो हुंडाबळी मानला जाईल आणि याला कारणीभूत असलेल्या व्यक्तीला किमान 7 वर्षे जन्मठेपेची शिक्षा होईल अशी तरतूद करण्यात आली. भारतीय खत महामंडळाची स्थापनाही 1961ला करण्यात आली. अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्णता मिळवण्यासाठी शेतीच्या उत्पादन क्षमतेत वाढ करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खत निर्मिती करण्याचं उद्दिष्ट ठेवून या महामंडळाने कामकाज केलं. पण सततच्या आर्थिक तोट्यामुळे 1990 ते 2002 या काळात टप्प्याटप्प्याने हे महामंडळ बंद करण्यात आलं. 1 सप्टेंबर 1961ला NCERTची स्थापना करण्यात आली. NCERTने राष्ट्रीय एकात्मतेचं उद्दिष्ट ठेवून केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सहकार्याने शालेय अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तकांची पुनर्रचना करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. पानशेत धरणाचं काम सुरू असताना 12 जुलै 1961ला पुण्याचं हे पानशेत धरण फुटलं आणि 5,000 घरं पाण्याखाली गेली. 55,000 लोकांना याचा फटका बसला. जवळपास 50,000 नागरिक अन्न आणि पाणी आणि निवाऱ्यापासून वंचित झाले. आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, गोवा आणि आसपासच्या भागातील ताज्या बातम्यांसाठी गोमंतक TV या आमच्या YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत पाहत रहा गोमंतक TV.